Welcome back. Residents of New Wadi and Vasco have demanded that the old water storage tank should be demolished. They claim that the tank is lying unused and can collapse at any time. Moreover, they are afraid that the tank may cause human injuries and damage property. Have a look at this water storage tank at New Wadi Vasco. It is on a verge of collapse due to non-maintenance. PWD has constructed a new tank just next to this old one. People claim that the old tank should be demolished as it is not in use and poses danger to surrounding people. एक जुनी टाकी असा एक नवी टाकी असा किती प्रॉब्लेम असा या जुनी टाकीक लागून हे जुनी टाकीक लागून प्रॉब्लेम म्हणजे काय ना जुनी टाकी आता सामकी जुनी जाल्ली आहा ती मोडपाक पावल्या ती तेन्ना PWDन आता गव्हर्नमेंटान आमच्या नवी टाकी बांदल्या न्ही नवी टाकी बांदल्या म्हणटकूच तितून उदीक येता म्हणजे उदीक ते लोकांक पावना आनी लोकांचे उदीक कितें आहा लोकांक रातचे 3 येता 3:30 येता आनी 5च्या पयलीं चल्ले ते उदीक लोकांनी भरप केन्ना आनी ते न्हिदप केन्ना लोकांनी ते जुनी टाकीची केन्ना तरी येता ती जुनी जाल्यार ती कोणा कोणाक पडटली आनी म्हाका लोकांक त्रास जातले ते मागणीची म्हणजे काय ना ती जुनी टाकी काडून उडोवपाची आनी नव्या टाकयेन उदीक लोकांक रेग्युलर सारकें दिवपाचें ती सगळी मोडलेली आहा न्हू ती कुडक्या पडटा मरे तिचे ती लोकांच्या बशीर पडोंक शकता भुरग्यांचेर पडोंक शकता आणि तितून उदीक काय बरी ना वेस्ट टाकी ती याच्या पयलीं कंप्लेंट सुद्दां केल्ली मरे तेंच्यांनी मागणी म्हणजे ती मोडून उडोवपाची न्हू फायदो तिचो कोणाचे पडत म्हणून भिनात आनी आमच्या घरार पडत म्हणून ह्या सायडीनसून आमकां दिसता ती टांकी पेड्ड्या जाल्या तिचे कुडके पडटाय ती टांकी सारकी करपा जाय PWDन गव्हर्मेंटान कितें पूण तेजी सोय करपा जाय आनी ती टांकी पडले जाल्यार लोकांचे आंगाचेर पडटली घरांक आसाय बसी येता बसी आनी येवन लोकांक त्रास जाता पडले जाल्यार लोकांच्या आंगाचेर पडटली ती गव्हर्मेंटान सारकी करची काय मोडची म्हणल्यार मोडची दोन आसा एक व्हडली आसा ती आसा न्हू ती धाकटी कित्याक उपकारता. A reporter from Vasco, Surendra Madkekar. Sangram Chogle is one of the most well-known bodybuilders of today's era. The Kolhapur-based bodybuilder recently won the Mr. Gold title in Bangkok and did India proud. Sangram feels that the government should support bodybuilders as this sport needs a lot of financial backing. Sangram and his family are currently holidaying in Goa. In a frank chat with the media, Sangram disclosed the hardships he had to face on the way to winning the World Championship. In fact, lack of financial support is the basic problem for bodybuilders. बॉडीबिल्डिंगसाठी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट फायनान्सशिप कारण विदाउट फायनान्स बॉडीबिल्डिंग होऊ शकत नाही. फायनान्स खूप इम्पॉर्टंट आहे आणि गव्हर्नमेंटची जर साथ घेतली बॉडीबिल्डर लोकांनी जर गव्हर्नमेंटनं ऑफर केले की तुम्ही मिस्टर गोवा झाला तर तुम्हाला इतकं मानधन होईल किंवा तुम्ही मिस्टर आउट ऑफ इंडिया आउट ऑफ स्टेट गेलात किंवा महाराष्ट्री वारली तर तुम्हाला इतकं मानधन किंवा तुम्हाला एखादा जॉब भेटेल ही जर गव्हर्नमेंटने गॅरंटी दिली तर मुलं चांगली तयारी करतील कारण कॅश जमवायची असेल तर आम्हाला कॉम्पिटिशन खेळणं खूप गरजेचं आहे आणि ह्या 6 महिन्यात इतका त्रास झाला होता की बॉडी टायर्ड झाली होती खूप. Even till the last day before going for the World Championship, Sangram was looking to add to his kitty. फायनान्स हा खूप मोठा त्रास झाला आम्हाला शेवटच्या दिवसात. माझं फ्लाईट सकाळी 6ला होतं मला वाटतं 4 तारखेला आणि 3 तारखेला रात्री मी 10 वाजता नगरमध्ये एक शो करायला गेलो होतो की तुम्हाला 25,000 मिळणार होते. मी वर्ल्ड चॅम्पियनशिपला चाललो तरी पण आदल्या दिवशी मी एका शोसाठी चाललो की 25,000 मला मिळतील म्हणून. ही कंडिशन जर आली तर आमचा परफॉर्मन्स चांगला नाही होणार. Goa holds a special place in Sangram's heart. गोव्यामध्ये फर्स्ट टाइम कॉम्पिटिशन झाले 2006ला की जिथं 51,000 रुपये टायटल देण्यात आलं होतं. सगळ्यात मोठी कॉम्पिटिशन होती आणि सगळ्यात फर्स्ट टाइम मी जी मिस्टर इंडिया मारली ती गोव्यात मडगावमध्ये मारली आणि ती कॉम्पिटिशन बाप्पा सरने फर्स्ट टाइम इंडियामध्ये घेतली होती की इतकी कॅश प्राईज कधीच मिळत नव्हती. मग ही सुरुवात जी गोव्यातून माझी झाली त्यामुळे गोव्याची अटॅचमेंट माझी अशी झाली की ॲज अ स्पोर्ट्स आणि तुमचं करिअर हे इथून माझं सुरुवात झालं गोव्यातून. 2010पर्यंत माझी इच्छा नव्हती की आपण बॉडीबिल्डिंगमध्ये उतरावं कारण बॅकिंग काहीच नव्हतं त्यामुळं ॲक्सिडेंटली मी बॉडीबिल्डिंगमध्ये आलो पण 2010 नंतर तो टर्निंग पॉईंट भेटला मला. With a world title in his cabinet now, Sangram wants to compete with professional bodybuilders in the world. वर्ल्ड लेवलला खेळलेला आहे मी. आता फक्त एक सर्टिफिकेशन किंवा एखाद्या नावासाठी कॉम्पिटिशन आहे पण इथून पुढच्या कॉम्पिटिशन मला जे प्रो बॉडीबिल्डर असतात प्रोफेशनल बॉडीबिल्डर्स त्यांच्या यादीमध्ये जाऊन मला आपल्या कंट्रीचं नाव करायचं आहे की आता इंडियामध्ये प्रो बॉडीबिल्डर खूप कमी आहेत म्हणजे नाहीच आहे जवळजवळ मला प्रो लाईनमध्ये जायचं आहे. A reporter from Madgaon, Pratik Parab. If you have missed our bulletin, log on to prudentmedia.in or follow us on Twitter @PrudentGoa or meet us on Facebook at facebook.com/prudentmedia. With this, we come to an end of this news bulletin. Keep watching Prudent. Goodbye.
तुम्ही पळयतात प्रुडंट. यू आर वॉचिंग प्रुडंट.